भारत देशामध्ये राजस्थान राज्यामध्ये अचानक ज्यावेळेस 1000 कावळ्यांचा मृत्यू समोर आला, त्यावेळेस पुन्हा एकदा देशामध्ये बर्ड फ्लूचे संकट आपल्यासमोर उभे राहिले. कोरोनाच्या संकटानंतर प्राण्यांमध्ये आढळून आलेला फ्लू हा आजार ज्यावेळेस राजस्थानमध्ये आढळून आला, त्यावेळेस त्या प्राण्यांच्या संशोधनामध्ये किंवा तपासणीमध्ये एव्हियन इन्फ्लुएन्झा H5N1 हा व्हायरस दिसून आला. तर मित्रांनो, हा बर्ड फ्लू राजस्थान राज्य, त्याचप्रमाणे मध्य प्रदेश, हिमाचल आणि केरळ या राज्यांमध्ये देखील ह्या बर्ड फ्लूचा संकट दिसून आलेला आहे. बर्ड फ्लू हा संसर्गजन्य आजार असल्याने याचा धोका मानवाला देखील आहे. जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलेल्या माहितीनुसार सर्वात प्रथम 1997 साली हाँगकाँग या देशामध्ये सर्वात प्रथम बर्ड फ्लू आढळून आला. ह्या एव्हियन इन्फ्लुएन्झा व्हायरसचे संक्रमण जास्त करून प्राण्यांमध्ये आढळून येते. हा बर्ड फ्लू मानव, पक्षी, प्राण्यांमध्ये देखील पसरू शकतो, म्हणून याचा धोका सर्वांनाच आहे. परंतु याच्यावर उपचार जर त्वरित केला नाही तर याच्यामुळे मृत्यू देखील होऊ शकतो, म्हणून हा घातक देखील आहे. हा एव्हियन इन्फ्लुएन्झा केव्हा आणि कसा पसरला? तर हा एव्हियन इन्फ्लुएन्झा 1997 साली हाँगकाँगमध्ये पोल्ट्री फार्ममध्ये काम करणाऱ्या कामगारांमध्ये हा आढळून आला. त्यानंतर त्यांचे विलगीकरण करून तपासणी करण्यात आली, त्यावेळेस हा H5N1 विषाणू त्यांच्यामध्ये आढळून आला. त्यानंतर विलगीकरण करून पुढील तपासणी करण्यात आली व वेगवेगळे नियम लागू करण्यात आले. सुरुवातीला ज्यावेळेस ह्या विषाणूविषयी माहिती नव्हती, त्यावेळेस कच्चे मांस खाणारे व अंडी खाणाऱ्या लोकांमध्ये हा विषाणू मोठ्या प्रमाणावर पसरला व त्यांच्यावरती परिणाम देखील झाला. तर हा कशा प्रकारे पसरतो? तर हा प्राण्यांच्या लाळेतून, पखांद्वारे, त्याचप्रमाणे विष्ठेतून हा विषाणू हवेत पसरतो. हा ज्यावेळेस प्राण्यांच्या जास्त संपर्कात मानव येतो, त्यावेळेस हा माणसामध्ये प्रवेश करतो. तर हा आजार झाल्यानंतर कोणती लक्षणे दिसून येतात? तर ह्या आजार झाल्यानंतर सर्दी, खोकला, डोकेदुखी, ताप येणे, त्यानंतर पोटामध्ये दुखणे, स्नायूंमध्ये वेदना होणे, डोळे लाल होणे, त्याचप्रमाणे श्वास घ्यायला त्रास होणे, ही लक्षणे दिसून येतात. तर सर्वसाधारणपणे याचा जास्त परिणाम हा फुफ्सावरती होत असतो. तर हा एव्हियन इन्फ्लुएन्झा व्हायरस कशा प्रकारे निदान केला जातो? तर याच्यासाठी मित्रांनो, RT-PCR तपासणी ही सेंटर फॉर डिसीज कंट्रोल अँड प्रिव्हेन्शन यांनी नमूद केलेलं आहे की ही तपासणी याच्यासाठी योग्य आहे. प्रत्येक पक्षापासून पसरणारा बर्ड फ्लू हा वेगळा असतो आणि याचे उपचार देखील वेगळे असतात. मानवापासून मानवामध्ये पसरू नये म्हणून याचे वेगवेगळे उपचार देखील करावे लागतात. याच्यासाठी टॅमीफ्लू, ऑसेल्टामिव्हिर टॅबलेट या औषधाने हा आजार बरा होऊ शकतो. आतापर्यंत खूप कमी असे झाले आहे की मानवातून हा आजार मानवामध्ये पसरलेला आहे. परंतु हा आजार मानवामध्ये पसरण्याची शक्यता असल्याने आपल्याला काळजी घेणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन माहितींसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनला दाबा. धन्यवाद.